काय गो पुरा काय करत? काय नाही काय करू. काळजी बिजी कोण काढतला? चल आपण काढूया. काय गो पुरा काय करत? काही नाही सु करू. आता दिला नाही समजे. आजी असस. काय गो पुरा काय करत? काही नाही सु करू छू. काय आहे बोलतो सुगारूचू? काय गो पुरा काय करत? काही नाही. हुसू करू तू त्या घे ना. काय असतं आहे काय आहे ती? काय लोक काय करत काळजी काढत काळजी हसतो रडलेच नाही. काय गो पुरा काय करत? काही नाही उभी छू सु करू. छू म्हणजे काय? आम्ही आमच्या कुत्र्यात छू करतो. छू पहिला बोलले सु करू उभी छू. उभी छू बोललीस ना. चल काळजी काढूक जाऊया.